खूप आनंदात आहोत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बिगर काँग्रेसचे सरकार दुसऱ्यांदा 5 वर्षांची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका मुख्यमंत्र्यांनी पूर्ण 5 वर्षाची टर्म पूर्ण केली असं कधी वसंतराव नाईकांचं पहिल्यांदा. महाराष्ट्राचे अनेक नेते असेल की ते 3 वेळा झाले असतील, 2 वेळा झाले असतील, पण ते टप्प्याटप्प्यात झाले. पण माननीय देवेंद्रजी हे आपले मुख्यमंत्री असेल की त्यांनी सलग 5 वर्ष पूर्ण केली आणि आपण सगळेच त्यांना हा विश्वास देऊ, केंद्रीय नेतृत्वाला विश्वास देऊ. स्वर्गीय वसंतराव नाईकांची टर्म 11 वर्ष 3 महिने होती, त्यामुळे ती टर्म क्रॉस करण्याचं सुद्धा अनेक प्रकारची मीडियाने चालवलेली एका अर्थाने जरा फुगा फुगवणं चाललेला आहे, पण आकडेवारी सगळ्यांना माहिती आहे, मीडियालाही माहिती आहे आणि ती खूप उत्साहवर्धक आहे की ज्या प्रकारच्या जागा आपल्याला मिळाल्या 99 नंतर कुठलाही राजकीय पक्ष आपल्या स्वतःच्या ताकदीवर सत्तर क्रॉस करू शकला नाही. भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे ज्याने 14 ला 122 क्रॉस केलं आणि आता आपण 105 क्रॉस करतो, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मत मिळाले, सर्वाधिक जागा मिळालेला असा आपला पक्ष असताना सुद्धा आपण सगळेजण एका अर्थाने आक्रमकपणे हा विजय आपला आहे ते आपल्याला मनावरही बिंबवलं पाहिजे आणि पत्रकारांनाही सांगितलं पाहिजे की ठीक आहे बाबा वयाच्या आणि अनुभवामुळे आदर आमच्याही मनामध्ये आहे, परंतु वस्तुस्थिती ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्या या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदाची निवड करण्यासाठी केंद्रातून माननीय नरेंद्रजी तोमर आले आहेत, मी त्यांचा परिचय करून देतो. नरेंद्रजी हे मध्य प्रदेश मध्ये आहेत, मुरैना येथून खासदार आहेत, नऊलाही खासदार आहेत आणि आताही खासदार आहेत. केंद्रामध्ये कृषी व ग्रामविकास खात्याचे मंत्री, मला प्रत्येक वेळेला थोडा उशीर होईल असं असूनही परिचय थोडासा डिटेल करावा असं वाटतोय, कारण आपल्या सगळ्यांकडून प्रेरणा मिळेल. ग्वालियरच्या जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदापासून सुरुवात केली, ग्वालियरचे जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष, मध्य प्रदेशचे जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष, मध्य प्रदेशचे पार्टीचे अध्यक्ष, राज्यामध्ये 2 आमदार, राज्यामध्ये मंत्री, केंद्रामध्ये लोकसभेला खासदार, राज्यसभेला खासदार, केंद्रामध्ये मंत्री, असा खूप मोठा परिचय नरेंद्रजींचा आहे. त्यांच्यावर आले आपले राष्ट्रीय उपाध्यक्ष अविनाशजी खन्ना, ते पंजाबमध्ये आमदार होते, पंजाबच्या आपल्या पार्टीचे विधिमंडळाचे पक्षनेता होते, त्यानंतर खासदार होते, आता राज्यसभा सदस्य आहेत, आपले राष्ट्रीय उपाध्यक्ष. मी माननीय नरेंद्रजींना तोमरजींना विनंती करेन की विधिमंडळाच्या पक्षाचा नेता निवडीची प्रक्रिया त्यांनी सुरू करा. आज के इस शुभ अवसर पर हम सबके मध्य विराजमान भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष आदरणीय श्री चंद्रकांत जी और हम सबके केंद्र बिंदु महाराष्ट्र के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जी, आज इस अवसर पर मेरे साथ राष्ट्रीय अध्यक्ष जी के निर्देशानुसार विधानमंडल दल का निर्वाचन संपन्न कराने के लिए पधारे हमारे वरिष्ठ नेता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय श्री अविनाश राय खन्ना जी, भारतीय जनता पार्टी के हमारे राष्ट्रीय महामंत्री और लंबे समय से आप सबके साथ चुनाव का मार्गदर्शन कर रहे आदरणीय भूपेंद्र
भूपेंद्र यादव जी, हमारी पार्टी के दूसरे राष्ट्रीय महामंत्री डॉ सरोज पांडे जी, हमारे केंद्र सरकार के मंत्री आदरणीय आठवले साहब, राष्ट्र विराजमान पार्टी के अन्य सभी गणमान्य पदाधिकारीगण, और इस बैठक में उपस्थित भारतीय जनता पार्टी के विधानमंडल दल के सभी नवनिर्वाचित सदस्य का आज का ये अवसर निश्चित रूप से हम सबके लिए ऐतिहासिक है। आप सब निर्वाचित होकर भारतीय जनता पार्टी की पहली बैठक में भाग ले रहे हैं, और मैं और खन्ना जी, उपेन जी और सरोज जी, हम सब लोग इस पुनीत अवसर के साक्षी बन रहे हैं। यह निश्चित रूप से हम लोगों के जीवन में यह सौभाग्य साबित हो रहा है। इस अवसर पर मैं आपकी ओर से, पार्टी की ओर से और भारतीय जनता पार्टी के असंख्य कार्यकर्ताओं की ओर से देवेंद्र जी सहित आप सभी मित्रों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। आज विधानमंडल दल के नेता पद का चयन आप सब लोगों के माध्यम से संपन्न होना है। राष्ट्रीय अध्यक्ष ने मुझे और खन्ना जी को यह जवाबदारी सौंपी है कि मैं इस कार्यवाही में योगदान करूं और इस अवसर का साक्षी बनूं। इसलिए कार्यवाही के प्रारंभ में मैं आदरणीय चंद्रकांत जी को अनुरोध करूंगा कि विधानमंडल दल के नेता के रूप में वो नाम का प्रस्ताव करें। उपस्थित माननीय तोमर जी, इसको मान्यवर, मला असं वाटतं की आपल्या कोणाच्याही मनामध्ये विधिमंडळ पक्ष नेतेपदी दुसरं नाव असू शकत नाही। कुठल्याच गटाने केंद्रामध्ये 5 वर्षामध्ये जाऊन त्यांना बदला असं सांगितलं। महाराष्ट्रामधल्या कुठल्याही आंदोलनामध्ये त्यांना बदला अशी मागणी आली। प्रत्येक प्रश्नाला अतिशय प्रसन्न चेहरे, ते सगळे आपल्यापैकी अनेकांना समजून घेतलं पाहिजे, आम्ही प्रयत्न करतोय। एखाद्या वेळेस डोक्यामध्ये टेन्शन असेल पण चेहरा मराठा आरक्षण विषय असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न अतिशय सहजपणे सोडवायचा। गेल्या 5 वर्षात ह्या राज्यामध्ये एकही गोळीबार झाला नाही, पोलिसांच्या कमरेची एकही गोळी बाहेर पडली नाही। प्रत्येक आंदोलन ते अतिशय शांतपणे आणि स्वतःहून बोलू, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांनी शिकवण दिली की रयतेच्या मनातून तुम्हाला कळलं पाहिजे, रयतेने मागायला कशाला, त्यामुळे दरवेळेला रयतेच्या मनातून समजून घेऊ, स्वतःहून प्रोएक्टिव्हली या महाराष्ट्राचा विकास करणारे माननीय देवेंद्रजी, त्यांचं नाव मी विधिमंडळ पक्षनेते म्हणून घेतो। जो प्रस्ताव आपल्या समोर मांडला आहे, या ठिकाणी असणाऱ्या 17 महापुरुषांच्या साक्षीने जो प्रस्ताव आपल्या समोर मांडला आहे,
या ठिकाणी असणाऱ्या 17 महापुरुषांच्या साक्षी या प्रस्तावाला अनुमोदन देईल. फडणवीस यांची विधानमंडळ प्रमुखपदी नियुक्तीच्या प्रस्तावाला मी अनुमोदन करतो. मी हरिभाऊ किसनराव बागडे फुलंब्री मतदार संघातून निवडून आलो आहे. सगळ्यांदा आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री पदासाठी आताचे मंत्री आणि मुख्यमंत्री आणि उदय नारे मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव सुचवलं त्याला मी मनापासून पाठिंबा देतो. व्यासपीठे सर्व मान्यवर इथे जमलेले सर्व विधिमंडळाचे सेवे इथे मंडळी बहिणी आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष दादांचे प्रस्ताव मांडला. विधिमंडळाचे गटनेते आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे नाव सुचवलं त्याला मी सर्वांच्या वतीने मान्य करतो. मी डॉक्टर संजय श्रीराम कुटे आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी आपले सर्वांचे लाडके आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुचवलेलं आहे त्याला मी अनुमोदन देतो. श्री राधाकृष्ण विखे पाटील राज्याच्या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे नावाची सूचना जे आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांनी केली आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देतो. मी प्राध्यापिका जनरल सुभाष फडांबे आपले प्रदेशाचे अध्यक्ष आघाडी चंद्रकांत दादा पाटील साहेब यांनी जी आता सूचना मांडलेली आहे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची विधिमंडळ नेतेपदी नियुक्ती करण्यासाठीची त्यांना मी अनुमोदन देतो. माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून माननीय आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी जी सूचक त्यांनी केलेलं आहे त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मी पाठिंबा देतो. मी डॉक्टर देवराव होळी गडचिरोली विधानसभा क्षेत्र आताच आपल्या महाराष्ट्र हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील विधिमंडळ नेते आमचे मार्गदर्शक नव्याने मुख्यमंत्री होणार पुन्हा मुख्यमंत्री होणारे देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळ नेत्या म्हणून निर्माण केला त्यानंतर मी अनुमोदन करतो. त्याही त्यांनी केंद्राच्या वतीने ही प्रक्रिया पूर्ण करतात.
भारतीय जनता पार्टी नेता पद के लिए श्रीमान देवेंद्र फडणवीस जी का नाम भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी त्यांची निवड करण्याचा प्रस्ताव मांडला आणि त्याला सुधीर मुनगंटीवार यांच्यासह सगळ्याच नेत्यांनी अनुमोदन दिलेलं आहे. हे अनुमोदन देणाऱ्यांमध्ये गणेश नाईक, शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील, देवयानी फरांदे या सगळ्या नेत्यांचा समावेश होता. अधिकृतरित्या देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झालेली आहे. विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये हा सोहळा पार पडतोय आणि याला केंद्रीय मंत्री नरेंद्र तोमर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन दिलं. भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अविनाश खन्ना हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भाजपच्या नव्यानं निवडून आलेल्या 105 आमदारांनी विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस हेच आता भाजप शिवसेना युतीच्या सरकारचे मुख्यमंत्री असणार आता हे नक्की झालेलं आहे. पण आता शिवसेनेची भूमिका नेमकी काय आहे, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शिवसेनेशी वाटाघाटी करण्यामध्ये किती यशस्वी होतात हे पाहावं लागेल. पण भाजपचं मोठं शक्तीप्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं नव्यानं निवडून आलेल्या आमदारांमुळे. पूर्ण परिसर जो आहे विधिमंडळाचा तो भगवा झालेला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा ही दृश्य आपण पाहूया. भाजपचे दिग्गज नेते त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केला आणि मग विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजपच्या विधिमंडळ पक्ष नेतेपदाच्या निवडीचा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाल्यानंतर 10 जणांनी त्यांच्या नावाला अनुमोदन दिलं आणि यामध्ये नव्यानं भाजपमध्ये आलेले शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर गणेश नाईक यांचा समावेश होता. देवयानी फरांदेंनी सुद्धा अनुमोदन दिलं. चंद्रकांतदादा पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय आणि गेल्या 5 वर्षांमध्ये भाजप सरकारची आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची कामगिरी कशी उत्कृष्ट होती हे चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचं आंदोलन असो, धनगरांची आरक्षणाची मागणी असो, हे सगळे प्रश्न
देवेंद्र फडणवीस यांनी नेता म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून अत्यंत खुबीनं हाताळले असंही चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. मोठ्या जागा मिळवण्याचं रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये केलंय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. केंद्र स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा हुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आताच ज्यांचा उल्लेख झाला ते आपले नेते आदरणीय प्रभूजी यांना देखील आदरांजली या ठिकाणी अर्पित करतो. आजच्या या विधिमंडळ गटाच्या नेतेपदाच्या निवडीकरिता या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेले केंद्र सरकारचे मंत्री आदरणीय नरेंद्र सिंह तोमरजी, आदरणीय अविनाश राय खन्नाजी, आदरणीय भूपेंद्र यादवजी, आदरणीय सरोजताई पांडे, आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय हरिभाऊजी बागडे, रावसाहेब पाटील दांडे, आपले सहकारी असलेले सन्माननीय माजीराव जानकर, विनायकराव मेटे, सदाभाऊ कोण, विनयजी कोरे, त्याचप्रमाणे सुरेश पाटील, कोण कमिटीतले आमचे सहकारी सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, पंकजाते मुंडे, विनोदजी या ठिकाणी मंचावर उपस्थित, माझे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी आणि विशेष कृपाने या ठिकाणी उपस्थित सर्व विधिमंडळातले आमचे नवनिर्वाचित सहकारी ज्येष्ठ नेते मंडळी आणि अर्थातच माध्यमांचे आपले भगिनी आणि बंधू, मला आज आपल्या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानायचे की आपण सर्वांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये विधानमंडळातला जो सर्वात मोठा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष त्याच्या विधानमंडळ नेतेपदी माझी निवड केली आणि म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मी विशेष आभार मानतो आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी की ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाने या देशातला सर्वात मोठा पक्ष म्हणून एकदा नव्हे तर दोन वेळा या देशात सरकार तयार केलं. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष आपण झालो आणि म्हणून त्यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी ही जबाबदारी माझ्यासारख्या एका लहानशा कार्यकर्त्याला 2014 साली दिली, पुन्हा 2019 साली दिली आणि निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली गेले 5 वर्ष प्रचंड मोठं कार्य आपण करू शकलो. दुसरे आभार मानतो आपले राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमितभाई शहा यांचे की ज्यांनी खऱ्या अर्थानं 14 असो की 19 असो लिडिंग फ्रॉम द फ्रंट असं ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारे या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका होती आणि म्हणून त्यांचेही आभार मानतो. राष्ट्रीय कार्याध्यक्ष जगत प्रकाश नड्डाजी
यांचं देखील मार्गदर्शन आपल्याला प्राप्त झालं. त्यांचे देखील अतिशय मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये खरंतर काम करत असताना आपले सहयोगी पक्ष असतील, या ठिकाणी आपले सगळे सहयोगी उपस्थित आहेत, पण त्यासोबत ही निवडणूक आपण महायुतीमध्ये लढवली आणि आपले सहयोगी असलेले शिवसेना पक्ष, त्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचे देखील मी आभार मानतो की त्यांची देखील या निवडणुकीमध्ये साथ आणि मदत आपल्याला राहिली आणि त्यामुळेच या ठिकाणी आपल्या महायुतीला प्रचंड मोठं यश हे प्राप्त झालं. खरंतर हा विजय निश्चितच मोठा आहे. मग असे दादा सांगत होते, खरंतर 1995 पासून 99 नाही 95 पासून कुठल्याही पक्षाला या ठिकाणी 75 जास्त जागा मिळालेल्या नाहीत आणि सातत्याने 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत 100 जागा या भारतीय जनता पक्ष आणि आपल्या मित्रांसमवेत आपण या ठिकाणी घेतल्या, त्यामुळे हा निश्चितच मोठा विजय आहे. हे जे काही मॅन्डेट मिळालंय हे निश्चितच आपल्या महायुतीला मिळालेलं मॅन्डेट आहे. आपण जनतेसमोर महायुती म्हणूनच गेलो, महायुती करताच आपण मतं मागितली आणि जनतेने देखील महायुतीला भरघोस अशा प्रकारचं अतिशय क्लिअर, अतिशय स्पष्ट अशा प्रकारचं मॅन्डेट दिलेलं आहे. त्यामुळे कोणीही कुठलीही शंका करण्याचं कारण नाहीये. महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे, लवकरच ते स्थापन होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठल्या अफवांवर पण विश्वास ठेवण्याचं कारण नाही, कुठल्या चर्चांवर विश्वास ठेवण्याचं कारण नाही. चर्चा झालेल्या तर मजा येत नाही, त्यामुळे चर्चा चालू राहायला पाहिजे, पण काही करण्याचं कोणालाही कारण नाहीये. चांगल्या प्रकारे भक्कम अशा प्रकारचं सरकार आपण सुरू करू. गेल्या 5 आपल्या सरकारने दीन गरीब, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज, प्रत्येक समाजाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. भटक्यांमुक्तांपासून तर वंचितांपर्यंत प्रत्येकाची स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलं आणि म्हणून निश्चितपणे मी वारंवार हे सांगितलं की आमचा दावा नाही की सगळ्या गोष्टी आम्ही केल्या, पण एक दावा निश्चितपणे होता की जनतेच्या मनामध्ये हा विश्वास आपण तयार करू शकलो की आपलं जर काही राहिलं असेल तर ते देखील पूर्ण करण्याची क्षमता आणि ताकद ही या सरकारमध्ये आहे आणि म्हणून जनतेने आपल्याला पुन्हा निवडून दिलाय. खरंतर जेव्हा सरकार पुन्हा निवडून येतं त्यावेळी आपली जबाबदारी वाढते आणि त्याप्रमाणे ही जबाबदारी आपली वाढली आहे. आताच दादा मी सांगितलं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अनुसूचित जातीच्या जागा भाजपच्या आल्या, सर्वाधिक अनुसूचित जमातीच्या जागा भाजपच्या आल्या, सर्वाधिक महिला भारतीय जनता पक्षाचं निवडून आल्या आणि इतरही कुठलेही समाज घटक जर आपण घेतले तरी सर्व समाजाचे प्रतिनिधी आज आपल्यामध्ये निवडून आलेले आहेत. सर्वस्पर्शी आणि सर्वव्यापी अशा प्रकारची जी एक आपली जडणघडण आहे त्या अनुरूपच आज आपल्या विधिमंडळाचा चेहरा मला पाहायला मिळतो आणि समाजातल्या कुठल्याही घटकाला या चेहऱ्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतं अशा प्रकारचं यावेळेचं आपलं सगळं स्ट्रक्चर निवडून आलंय. आणि म्हणून आता गेल्या 5 जे काम आपण केलं त्याही पेक्षा चांगलं काम हे आपल्याला करायचं आहे. आज आपलं विविध वाक्य आपण ठरवलंय दुष्काळमुक्त महाराष्ट्र. आपल्याला माहिती आहे सातत्याने गेले 5 ते 4 महाराष्ट्रात दुष्काळ पडलाय आणि यावेळेस चांगला पाऊस पडला, पीक देखील चांगली होती, पण अनेक भागांमध्ये अवकाळी पावसामुळे पुन्हा एकदा आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि म्हणून तात्काळ आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे. अवकाळी पावसानं ज्यांचे पिकं या ठिकाणी नष्ट झाली त्यांना आवश्यक ती सगळी मदत
ही आपल्याला त्या ठिकाणी पोहोचवायची आहे. आणि त्याही दृष्टीने आपलं सरकार आल्याबरोबर तो निर्णय तर आपण करूच, पण दरम्यान देखील त्या संदर्भातले सगळे आदेश आपण दिलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर पुढच्या 5 वर्षांमध्ये आपल्याला या ठिकाणी दुष्काळमुक्त महाराष्ट्र तयार करायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं पाण्याचं योग्य नियोजन करून वाहून जाणारं पाणी हे महाराष्ट्राच्या प्रत्येक दुष्काळी जिल्ह्यामध्ये पोहोचवून प्रत्येक शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे. या प्रत्येक गोष्टीवर पुढची 5 वर्ष आपण निश्चितपणे या ठिकाणी भर देऊ. मी या निमित्ताने एवढंच सांगतो, गेली 5 वर्ष राज्यकारभार चालवताना छत्रपती शिवाजी महाराजांचा सेवक म्हणून गेली 5 वर्ष मी काम केलं. पुढची 5 वर्ष देखील आपण सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे सेवक म्हणूनच या ठिकाणी रयतेचं राज्य चालवणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी राज्य कारभाराची मानक आपल्याला दिली आहे त्या मानकांच्या आधारावर हे राज्य चालेल, त्या तत्वाने हे राज्य चालेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार करून दिलेलं आहे त्या संविधानाच्या मर्यादेत आणि ज्याप्रमाणे आपले पंतप्रधान माननीय मोदीजींनी सांगितलं की आमच्याकरता गीता बायबल कुराण हे सगळं आमचं संविधान आहे, आमचा धर्मग्रंथ हे संविधान आहे, त्यामुळे या संविधानाच्या अनुरूपच पुढची 5 वर्ष आपल्याला महाराष्ट्रात सरकार चालवायचं आहे. त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी मिळेल हा विश्वास मी व्यक्त करतो. मग अशी दादा असं म्हणत होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या चेहऱ्यावर हास्य असतं. दादा याचं कारण तुमच्यासारखे सगळे सहकारी मंचावर बसलेले सगळे सहकारी आहेत. ही परिस्थिती कुठली आली तरी तुम्ही सगळे चिंतकासारखे त्या ठिकाणी समोर उभे राहता आणि त्यामुळे या परिस्थितीचा सामना आपल्याला करता येतो. आणि ही टीम आहे, ही टीम अशीच तुमच्या 5 वर्षात देखील काम करताना आपल्याला दिसेल हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, तुमच्या नेत्यांचे आभार मानतो आणि माझं म्हणणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी भारतीय प्रधानांना विनंती करतो की आमच्या ह्या विधिमंडळ प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः बोलायला उभे राहिले. त्यांनी सगळ्यात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही आभार मानले, भाजप पक्षाचे आभार मानले. आणि उल्लास के इस अवसर पर आप सब की प्रसन्नता में मेरा भागीदार रहना भी निश्चित रूप से मेरा सौभाग्य है. आज इस मौके पर भारतीय जनता पार्टी विधानमंडल महाराष्ट्र राज्य के नेता के रूप में आप सब ने श्रीमान देवेंद्र फडणवीस जी को चयनित किया है. मैं अपनी ओर से भी आप पार्टी के तमाम सारे कार्यकर्ताओं की ओर से आदरणीय देवेंद्र जी को बहुत बहुत बधाई देता हूँ. आज इस शहीद की प्रक्रिया को पूर्ण करने के निमित्त मैं और हमारे वरिष्ठ नेता माननीय अविनाश राय जी यहाँ उपस्थित हुए थे. आप सभी माननीय सदस्य गणों ने और हमारे प्रदेश के सभी अधिकारी गणों ने मिलकर हम लोगों का सहयोग किया और इस प्रक्रिया को संपन्न कराने में जो योगदान दिया है उसके लिए मैं आप सबके प्रति बहुत बहुत आभार प्रकट करता हूँ. आप सब लोगों को धन्यवाद देना चाहता हूँ. मुझे गौरव है कि विगत 5 वर्ष पहले हमारी सरकार महाराष्ट्र में बनी. श्री देवेंद्र जी को आप सब ने और पार्टी ने अनेकानेक अपेक्षाओं के साथ यह दायित्व तो उनके कंधों पर सौंपा था. 5 वर्ष तक लगातार आप सबके सहयोग से
देवेंद्रजी के नेतृत्व में सरकार ने जो काम किया उसकी चर्चा महाराष्ट्र में तो होती है, लेकिन सारे देश में महाराष्ट्र में भाजपा की सरकार का नाम बहुत ही आदर के साथ लिया जाता है। बीच बीच में केंद्र सरकार में मंत्री होने के कारण मुझे भी महाराष्ट्र आने का अवसर मिलता है और महाराष्ट्र को नजदीक से जानने का अवसर आता रहता है। उसके आधार पर मैं विश्वास पूर्वक कह सकता हूं कि केंद्र में हमारे नेता माननीय नरेंद्र मोदी जी हैं। नरेंद्र मोदी जी देश को आगे बढ़ाने के लिए तो लालायित हैं, इससे सारी दुनिया अचंभित है, लेकिन देश की भी बारीक बारीक जो दरारें हैं उनको भी किसी भी हालत में पूरा किया जाए, इस दृष्टि से बहुत पहली निगाह से वो काम करते हैं। और इसलिए आप सब ने अनुभव किया होगा कि विगत 5 वर्षों में मोदी जी के नेतृत्व में केंद्र सरकार ने भी आम आदमी को स्पर्श करने वाली, आम आदमी के जीवन में उन्नति लाने वाली, पारदर्शिता स्थापित करने वाली अनेक योजनाएं कल्याणकारी उन्होंने बनाई है। केंद्र सरकार की योजनाएं राज्य के द्वारा अमल में लाई जाती है। महाराष्ट्र सरकार के क्रियान्वयन की स्थिति का जब आकलन करते हैं तो मैं यह गौरव के साथ कह सकता हूं केंद्र सरकार की सभी योजनाओं को क्रियान्वित करने में देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में महाराष्ट्र सरकार ने अग्रणी भूमिका का निर्वाह किया है। इसके लिए भी मैं देवेंद्र जी को आप सबको बहुत बहुत बधाई देना चाहता हूं। इस बार का जो चुनाव था वो प्रो इनकम्बेंसी का चुनाव, काम के आधार पर हम चुनाव में गए थे और मुझे पूरा विश्वास है भारतीय जनता पार्टी के सरकार के द्वारा किए गए अनेक जनहितकारी निर्णय और भारतीय जनता पार्टी की जो हमारी टीम है, चाहे वो पदाधिकारियों की टीम हो, चाहे वो हमारे मंत्रीगणों की टीम हो, चाहे हमारे विधायकगणों की टीम हो, सभी ने मिलकर भूपेंद्र जी, सरोज जी इनके मार्गदर्शन में और मोदी जी, अमित शाह जी, नड्डा जी और देवेंद्र जी के नेतृत्व में जो काम किया उसके कारण निश्चित रूप से आपने एक अच्छी जीत दर्ज की है। यह जीत आने वाले कल में महाराष्ट्र की तस्वीर को बदलने में कामयाबी हासिल करेगी, ऐसा मुझे इस मौके पर पूरा भरोसा है। जब पिछले 5 वर्ष बहुत अच्छे से महाराष्ट्र में तब्दीली लाने वाले रहे हैं तो आगामी 5 वर्षों के लिए भी मैं देवेंद्र फडणवीस जी को और आप सबकी टीम को हृदय से बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और ईश्वर से कामना करता हूं ईश्वर पूरा आशीर्वाद महाराष्ट्र की सरकार, महाराष्ट्र की पार्टी, महाराष्ट्र के कार्यकर्ताओं पर रखे और ये आने वाले 5 वर्षों में काम करते हुए महाराष्ट्र की तस्वीर को बदले और महाराष्ट्र की तकदीर बदलने में भी अपना योगदान दें। आप सबके प्रणाम, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद। भारत माता की जय। केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर हे आता भाषण करत होते, हे बोलत होते, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलेलं आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडून आलेल्या आमदारांचं आणि त्यांच्या टीमचं कौतुक केलेलं आहे। देशात नरेंद्र, राज्यात पुन्हा देवेंद्र हेच आता स्पष्ट झालेलं आहे। एक छोटासा ब्रेक घेऊ, लगेच भेटू, पहा फक्त न्यूज 18 लोकमत।
पुलडीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. विधिमंडळाच्या पक्षनेतेपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्यासह 10 आमदारांनी त्यांच्या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. प्रस्ताव मांडला चंद्रकांत पाटलांनी. केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा बोलले. 105 आमदारांचं निवडून आल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी कौतुक केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे त्यांनी विशेष आभार मानले. माझ्यावर, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकल्याबद्दल त्यांनी आभार मानलेत. तर नरेंद्र सिंग तोमर यांनी महाराष्ट्रातल्या भाजपच्या टीमचं कौतुक केलं आणि मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक केलं. नरेंद्र मोदींच्या म्हणजे नरेंद्र मोदी केंद्रात आणि राज्यात पुन्हा एकदा देवेंद्र असा नारा सगळा विधान भवनामध्ये या सेंट्रल हॉलमध्ये देण्यात आला. एकच जल्लोष झाला. सगळ्याच्या सगळ्या आमदारांनी टेबल वाजवून या सगळ्यांचं कौतुक केलं. आपण परत एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेकवर जाताना फक्त सांगतो, या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांची उपस्थिती होती, मात्र एकनाथ खडसे या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. एक छोटा ब्रेक पहा फक्त न्यूज 18 लोक. सरकार महायुतीचंच असेल याबाबत शंका नको असं देवेंद्र फडणवीस बोलत होते जेव्हा, तेव्हा त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. चंद्रकांत पाटलांनी विधिमंडळ पक्षनेते पदाचा प्रस्ताव मांडला, त्याला सगळ्यांनी अनुमोदन दिलं. अजून काही महत्वाच्या घडामोडी आपण बघणार आहोत. शिवसेनेची काय भूमिका असणार आहे महायुती संदर्भात, याविषयीही जाणून घ्यायचं आहे. आता इथंच थांबतो आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.